नमस्कार, तुम्हा सगळ्यांचा कोकणी किचन बाय अनितामध्ये स्वागत आहे। तर आज आम्ही बनवणार आहोत सलाड भाजी। चला तर मग सुरुवात करूया। सर्वात अगोदर पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून घ्या। तेल गरम झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये 1 चिरलेला कांदा टाका। कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत बऱ्यापैकी परतून घ्या। गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये मग 2 चिरलेले टोमॅटो ॲड करून घ्या। टोमॅटो आणि कांदा मंद आचेवरती परतून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये 1 चिरलेला बटाटा ॲड करून घ्या। हे पण 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरती परतून घ्या। मग त्या भाजीमध्ये 1 चिरलेलं वांगं ॲड करून घ्या। तुम्ही गाजर, मटर, बीटरूट, कॉलीफ्लावर पण ॲड करू शकता। हे पण 2 ते 3 मिनिटे परतून घ्या। मग भाजीमध्ये 1 ग्लास पाणी ॲड करा। मी 1च ग्लास पाणी ॲड केलं आहे, कारण की टोमॅटो शिजताना मग ते आपोआप आपलं पाणी सोडतात। मग भाजीमध्ये 1 चमचा लाल तिखट घाला। हे बऱ्यापैकी एकजीव करून घ्या। मग भाजीमध्ये 1 छोटा चमचा गरम मसाला ॲड करून घ्या। हा ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घाला, नाहीतर नाही घातला तरी पण चालेल। गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही पावभाजी मसाला किंवा छोले मसाला पण ॲड करू शकता। मसाले घालून झाल्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करून घ्या। सगळी भाजी एकजीव करून घ्या। मग भाजी मंद आचेवरती शिजण्यासाठी ठेवून द्या। 10 ते 15 मिनिटांनंतर भाजी शिजून रेडी झाली आहे। आता वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर चिरून घाला। चला तर मग आपली सलाड भाजी रेडी झाली आहे। तुम्ही ही भाजी पाव, चपाती, भाकरीसोबत पण खाऊ शकता। तुम्ही पण ही सलाड भाजी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये शेअर करा। अशाच प्रकारे नवनवीन रेसिपीसाठी कोकणी किचन बाय अनिताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।